पूजन करी महादेव राम पूजे सदा जीव राम पूजे पूजन करी महादेव देव महादेव देव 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 एकची पाये देव सदाशिव राम पूजी राम शिवा राम शिवा राम धन्यवाद.
आजचा हा कार्यक्रम सादर होत आहे कैलासवासी अनामेश्वरी ग्रुप नेहरू सुतारवाडी यांचा प्रसिद्ध असा चित्र. या ग्रुपचा कार्यक्रम फक्त सिंधुदुर्गातच नव्हे तर सिंधुदुर्गाबरोबरच रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे अशा विविध ठिकाणी त्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि भरघोस जनन पायी घालल्या
आहे